वेलकम टू माय यूट्यूब चैनल। या यूट्यूब चैनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे। मागच्या व्हिडिओ मध्ये आपण पाहिलं की बॅक्टेरिया, शेप ऑफ बॅक्टेरिया, साइज ऑफ बॅक्टेरिया आणि व्हॉट इज मीन्ड ऑफ बॅक्टेरिया, हे तीन टॉपिक्स आपण मागच्या व्हिडिओ मध्ये बघितले आहेत। या व्हिडिओ मध्ये आपल्याला पाहायचं आहे की अरेंजमेंट ऑफ बॅक्टेरिया, बॅक्टेरियाची अरेंजमेंट कशा प्रकारची। आता अरेंजमेंट म्हटलं म्हणजे जसं की तीन टाईपचे बॅक्टेरिया आपण पाहिले, कोणते कोणते, रॉड शेप त्याला बॅसिलस म्हटलं जाते, कोकस त्याला स्पेरिकल शेप त्याला कोकस म्हटलं जाते आणि कर्व शेप त्याला स्पायरुला असं म्हटलं जातं। हे तीन टाईपचे बॅक्टेरिया आहेत। आता प्रत्येकाची अरेंजमेंट वेगवेगळी आहे। जसं की जर समजा असं सुद्धा असू शकते की एकच बॅक्टेरिया एका ठिकाणी प्रेझेंट असू शकते किंवा प्रत्येक ठिकाणी एका ठिकाणी खूप सारे बॅक्टेरिया प्रेझेंट असू शकतात। मग त्या प्रेझेंट असण्याच्या अरेंजमेंट, त्या बॅक्टेरियाची अरेंजमेंट कशा प्रकारची आहे आणि त्या अरेंजमेंटला काय नाव दिलेलं आहे ते या टॉपिक, जसं की अरेंजमेंट ऑफ बॅक्टेरियामध्ये आपल्याला पाहायचं आहे सर्वसाधारण। तर अरेंजमेंट ऑफ बॅक्टेरियामध्ये आपण सर्वात पहिले अरेंजमेंट कोकाय, या बॅक्टेरियाची अरेंजमेंट आपण कशा प्रकारची आहे ते पाहणार आहोत। म्हणजे फर्स्ट पॉईंट आपला अरेंजमेंट ऑफ कोकाय, अरेंजमेंट ऑफ कोकाय। कोकाय अपिअर ॲज अ सेव्हरल कॅरेक्टरिस्टिक्स अरेंजमेंट ऑर ग्रुपिंग। जसं की काही एक ग्रुपिंग किंवा अरेंजमेंटवरती जे कॅरेक्टरिस्टिक्स डिपेंड्स आहे, म्हणजे ग्रुप कोण्या प्रकारचा ग्रुप आहे आणि त्याची कॅरेक्टरिस्टिक्स त्याच्यावरून सांगलं जाते की या कोकायची अरेंजमेंट अशा प्रकारची आहे आणि त्याचं नाव अशा प्रकारचं दिलेलं आहे। त्यात काही कॅरेक्टरिस्टिक ग्रुप्स आहेत, ग्रुप्स कोणते कोणते, पाच टाईपचे ग्रुप्स आहेत, डायप्लो कोकाय, स्ट्रेप्टो कोकाय, टेट्रा कोकाय, स्टॅफिलो कोकाय आणि सार्सिनी, हे पाच टाईप्सचे कोकाय म्हणजे कोकाय अरेंजमेंट्स आहेत। आता त्यात सर्वात पहिलं फर्स्ट नंबरचा आपण पाहणार आहोत डायप्लो कोकाय। तर कोकाय आर अरेंज इन अ पेअर्स। जर दोन कोकाय पेअर्समध्ये, म्हणजे दोन कोकाय जर एकामेकाला ॲडजस्टली जोडलेले असतील पेअर्समध्ये, जसं की आपली इमेजमध्ये दिसत आहे, तर त्याला डायप्लो कोकाय म्हणतात। त्याचं एक्झाम्पल आहे स्ट्रेप्टोकोकस न्युमोनिया। त्यानंतर सेकंड स्ट्रेप्टो कोकाय। द कोकाय आर अरेंज इन अ चेन ॲज द सेल्स डिवाइड इन वन प्लेन, ॲज द सेल्स डिवाइड इन वन प्लेन। आता जसं की प्रत्येक सेलची सेल डिव्हिजन होते सर्वांनाच माहिती आहे, तसंच बॅक्टेरियासुद्धा एक सेल आहे आणि त्याचीसुद्धा सेल डिव्हिजन होते, पण सेल डिव्हिजन हे त्याची बायनरी फिजन याच्यामुळे होते। आता स्ट्रेप्टोकोकाची ज्यावेळेस डिव्हिजन होते त्यावेळेस त्यांची एका प्लेनमध्ये चेन तयार होते, तर त्या चेनला स्ट्रेप्टोकोकाय असं म्हटलं जातं। त्याचं एक्झाम्पल आहे स्ट्रेप्टोकोकस पायोजिन्स, टेट्रा कोकाय। द कोकाय आर अरेंज इन अ पॅकेट ऑफ फोर सेल्स ॲज द सेल्स डिवाइड इन टू प्लेन्स। दोन प्लेन्समध्ये ज्यावेळेस फोर कोकाय एकामेकाला दोन प्लेनमध्ये ॲडजस्ट होतात, म्हणजे जुळतात, अरेंज होतात पॅकेटसारखे, तर त्याला म्हटलं जाते टेट्रा कोकाय अरेंजमेंट। त्याचं एक्झाम्पल आहे एरोकोकस। त्यानंतर फोर्थ आहे स्टॅफिलो कोकाय। द कोकाय आर अरेंज इन अ ग्रुप्स, सॉरी ग्रेप्स। द कोकाय आर अरेंज इन अ ग्रेप्स लाईक क्लस्टर्स फॉर्म बाय इरेग्युलर सेल डिव्हिजन इन थ्री प्लेन्स। स्ट्रेप्टोकोकामध्ये आपण जसं पाहिलं की त्याची ज्यावेळेस सेल डिव्हिजन होते ते एका प्लेनमध्ये होत राहते, पण तेच जर कोकस बॅक्टेरियाची जर सेल डिव्हिजन हे वेगवेगळ्या प्लेन्समध्ये झाली आणि त्याचं एक ग्रेपसारखं, ग्रेप्स अंगूरसारखं जर स्ट्रक्चर जर फॉर्म झालं, तर त्या स्ट्रक्चर किंवा त्या अरेंजमेंटला स्टॅफिलो कोकाय असं म्हटलं जातं। त्यानंतर फिफ्थ आहे लास्ट सार्सिना। द कोकाय आर अरेंज इन अ क्यूबॉइडल मॅनर, क्यूबॉइडल। आता क्यूब तर सर्वांना माहितीच आहे, जे आपण सापशिडीच्या याच्यात खेळतो तसा क्यूब, त्या क्यूबच्या सारखं जर अरेंजमेंट कोकस करत असेल तर त्याला सार्सिना असं म्हटलं जातं। ॲज द सेल्स आर फॉर्म बाय रेग्युलर सेल डिव्हिजन इन थ्री प्लेन्स। सिम्पली क्यूब आला म्हटलं म्हणजे थ्री प्लेन्स, थ्री डायमेन्शन हा शब्द आला म्हणजे आलाच। त्यानंतर सेकंड आपण पाहणार आहोत, आता हे झाले पाच, जेवढे पण आपण ना पाच अरेंजमेंट पाहिले हे झाले कोकसचे किंवा कोकायचे अरेंजमेंट। त्यानंतर आपण सेकंड पाहणार अरेंजमेंट ऑफ बॅसिलाय। बॅसिलाय, बॅसिलायचा शेप कसा आहे, रॉड शेप आहे। द सिलेंड्रिकल रॉड शेप बॅक्टेरिया आर कॉल्ड बॅसिलस।
झालं. त्यानंतर त्याचे काही अरेंजमेंट आहेत, डॅप्लोकोका, स्ट्रेप्टो सॉरी स्ट्रेप्टो बॅसिलाय सॉरी सर्वातपासूनच चुकलं माझं. पहिला जो पहिली जी अरेंजमेंट आहे ती आहे डॅप्लो बॅसिलाय, त्यानंतर सेकंड आहे ते स्ट्रेप्टो बॅसिलाय, आणि थर्ड आहे ते कोको बॅसिलाय, फोर्थ आहे पॅलिसेड्स. त्यात फर्स्ट आपण पाहणार डायप्लो बॅसिलाय. डायप्लो बॅसिलाय अपिअर्स इन अ पेअर आफ्टर डिव्हिजन. डायप्लो बॅसिलाय म्हणजे पेअर्समध्ये आढळत असतील तर ते डायप्लो बॅसिलाय. त्याचं एक्झाम्पल आहे कॉक्झिला बर्नेटिल. त्यानंतर सेकंड स्ट्रेप्टो बॅसिलाय. द बॅसिलाय आर अरेंज इन अ चेन्स, चेन्समध्ये आढळत असतील तर त्याला स्ट्रेप्टो बॅसिलाय असं म्हटलं जाते. ॲट द सेल डिव्हिजन इन वन प्लेन, एकाच प्लेनमध्ये त्याची सेल डिव्हिजन होते. कोको बॅसिलाय दे आर सो शॉर्ट अँड स्टम्पी दॅट दे आर अपिअर ओवाइड, दे लुक लाईक कोकोस अँड बॅसिलस. आता इथं थोडा ट्विस्ट आहे, कोको बॅसिलाय नावाचं दिलेलं आहे की ते कोकोस आणि बॅसिलसपासून बनलेले असतील. त्यांचं स्टम्पी म्हणजे एकदम गोंधळलेला एक स्ट्रक्चर राहतो, गोंधळलेलं की खूप सारे स्ट्रक्चर ते आढळून येतात, आणि ते बरोबर कोकस सारखे पण दिसत नाहीत आणि बरोबर बॅसिलससुद्धा, या दोघांपासून जनरली बनून मिळलेलं असते. त्याचं एक्झाम्पल आहे हिमोफिलस इन्फ्लुएंझा, डायग्राम तुम्हाला दिसलेलं असेल बाजूला. त्यानंतर फोर्थ आहे पॅलिसेड्स. द बॅसिलाय बेंड ॲट द पॉइंट ऑफ डिव्हिजन दॅट लुक लाईक चायनीज लेटर्स. डिव्हिजनच्या पॉईंटवर बॅसिलाय बेंड होतो, म्हणजे एखाद ज्यावेळी जिथं सेल म्हणजे बायनरी फ्युजन होतो तिथं ते सेल्स डिवाइड होतात आणि त्या बराबर त्या पॉईंटवरतीच तो बेंड होतो. तर अशा बेंड झालेल्या बॅसिलसला किंवा त्या अरेंजमेंटला पॅलिसेड्स अरेंजमेंट असं म्हटलं जातं. हे पूर्ण चारीचे चारी पॉईंट झाले अरेंजमेंट ऑफ बॅसिलाय. त्यानंतर आपण थर्ड पॉईंट पाहणार आहोत अरेंजमेंट ऑफ स्पायरल बॅक्टेरिया. स्पायरल बॅक्टेरिया आर कर बॅक्टेरिया विच कॅन रेंज फ्रॉम जेंटली कर शेप टू अ कॉर्कस्क्रू लाईक स्पायरल. कर शेप जसं की एखाद्या स्क्रूवरती आटे राहतात तर त्या आट्यांसारखा शेप म्हणजे स्पायरल बॅक्टेरिया. त्या तीन प्रकारचे अरेंजमेंट्स आहेत स्पायरल बॅक्टेरिया म्हणजे तीन प्रकारचे अरेंजमेंट आहेत, एक विब्रियो स्पायरिला आणि स्पायरोचिट्स. सर्वात आधी आपण पाहणार आहोत विब्रियो. दे आर कॉमर्शियल बॅक्टेरिया विथ लेस दॅन वन कम्प्लीट टर्न. एक कम्प्लीट टर्न म्हणजे अर्ध्या टर्न एवढा किंवा कॉमा शेप एवढा हा बॅक्टेरिया, अशा या प्रकारच्या अरेंजमेंटला विब्रियो अरेंजमेंट असं म्हटलं जातं. त्याचं एक्झाम्पल आहे विब्रियो क्लोराईड. त्यानंतर सेकंड स्पायरिला. दे हॅव रिजिड स्पायरल स्ट्रक्चर. स्पायरल स्ट्रक्चर म्हणजे आट्यांसारखं, जसं की गोंधळलेल्या एखाद्या स्क्रूवरती आटे तशा प्रकारचं स्ट्रक्चर. स्पायरुलम विथ मेनी टर्न्स कॅन सुपर स्पेशली रिसेंबल स्पायरोचिट्स. स्पायरुलम म्हणजे एका खूप सारे टर्न्स हे स्पायरोचिट्सचे सुद्धा असतात. एक हे फ्लेक्झिबल स्ट्रक्चर आहे कशाचं, स्पायरल बॅक्टेरियाचं एक स्पेसिफिक म्हणजे फ्लेक्झिबल स्ट्रक्चर आहे स्पायरोचिट्स, की तिच्यावरती खूप सारे टर्न्स असतात कशाचे, म्हणजे जसं की एखाद्या नठावरती आटे जोडलेले अशा प्रकारचे टर्न्स असतात आणि त्या स्पेसिफिक टर्न्सला किंवा ते फ्लेक्झिबल टर्न्सला स्पायरोचिट्स म्हटलं जातं. दे डू नॉट हॅव आउटर शीथ अँड एंडोफ्लॅजिला. आउटर शीथ किंवा एंडोफ्लॅजिला ज्याच्यामध्ये अपसेंट असतो. फ्लॅजिला तर सर्वांनाच माहिती आहे की ज्याच्यामुळे तो मुवमेंट करू शकतो, बट हॅव टिपिकल बॅक्टेरियल, पण त्यांना टिपिकल म्हणजे एक ठराविक बॅक्टेरियल फ्लॅजिला की त्याच्यामुळे तो हे करू शकतो म्हणजे मुवमेंट करू शकतो हा त्याच्यामध्ये प्रेझेंट असते. हा सर्वात मोठा डिफरन्स आहे स्पायरोचिट्स आणि स्पायरला म्हणतो. आता त्यानंतर थर्ड पाहणार आपण स्पायरोचिट्स. स्पायरोचिट्स हॅव हेलिकल शेप. हेलिकल म्हणजे राऊंडेड राहतो आणि लंबा राहतो आणि फ्लेक्झिबल बॉडी, त्याची बॉडी कशी राहते फ्लेक्झिबल. स्पायरोचिट्स मूव्ह बाय मीन्स ऑफ एक्झियल फिलामेंट्स विच लुक लाईक फ्लॅजेला कंटेन.
एक्सियल फिलामेंट म्हणजे कसे त्याच्या आट्यात ना आट्यामुळे तो गोल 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 घुमत घुमत त्याच्या फिलामेंट्समुळे तो मूव्ह करू शकतो. लुक विच लुक लाईक फ्लॅजेला कंटेन फ्लेक्झिबल एक्सटर्नल शीथ बट लॅक टिपिकल बॅक्टेरियल फ्लॅजेला. याच्यामध्ये टिपिकल बॅक्टेरियल फ्लॅजेला हा ऑप्शन असतो. टिपिकल बॅक्टेरियल फ्लॅजेला जर प्रेझेंट असेल स्पायरुलामध्ये तर त्याचं म्हणजे त्याचं अरेंजमेंट असतं स्पायरुला या प्रकारचा अरेंजमेंट असतो. पण जर टिपिकल बॅक्टेरियल फ्लॅजेला जर ऑप्शन असेल तर त्याचं अरेंजमेंट हे स्पायरोचिट्स अशा प्रकारचं असतं. इथंच आपण थांबणार आहोत कारण की व्हिडिओची लेंथ पाहून आपल्याला थोडं थांबून जायचं आहे. त्यानंतर समोरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टिपिकल बॅक्टेरियल सेल आणि या व्हिडिओला इथंच थांबणार आहोत. या आपण जे काही या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे ते पूर्ण PDF डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला मिळून जाईल. आणि हा लास्टली थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.